आता आपण कुठे आलो काजल? दिवा पॉईंट. आता आम्ही दोघं आणि ते दोघं आलेत ना. आता आम्ही इकडे बसणार आहे पाण्यात, पण लहान मुलांसाठी लहान व्हायला लागेल आम्हाला. हे तुझ्या बहिणीला कुठे पाठवलं? बोट नौकेत दे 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 दे. हे बोट आहे पण पाणी कुठे आहे? बिना पाण्याची बोट. हे आवाज आ रहा है इधर. मला माहिती आहे तुझं ध्यान हे फटकार आहे. आता यांना फवारा दाखवूया. फवारा हा बघ समोर फवारा. हात धुवायचा. वा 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 भारी ना. आणि लास्ट टाइम आपण आलो तेव्हा नव्हतं ना एवढं सगळं. आज संडे ना म्हणून लावलंय. इकडे पार्क असं लहान मुलांना आणायला. हॅलो. छोटा आहे का मोठा आहे? मोठा आहे. जम्बो आहे. दोन आहे. दोन आता तयार करू का? 50 रुपयाची दोन. गरम गरम आहे ना. गरम आहे ना ते म्हणून बोलतो का गरम आहे. कुठे नाही मिळणार का? तर मॅडम आणि आम्ही कुठे बसलेलो आहे? चायनीज खायला. आणि आज 1 महिन्यानंतर खातोय आम्ही चायनीज. सेम प्लेसमध्ये ना. सेम प्लेस. पण आज सर्व मेंबर्स बरोबर. गेस्ट. हां. तिकडे तिने काय ऑर्डर केला पूजा तू पहिला? व्हेज मंचाव सूप. व्हेज मंचाव सूप. अच्छा म्हणून ते स्टार्टर तू ह्याच्यात ठेवलेलं ह्याच्यात टाकायला. हो. 1/2 सांगितलेलं. हे चिकन सूप आहे. हे चिकन आहे. हां हां. हे बघ घट्ट बघ किती आहे ना. हो. आणलं पण चिकन लॉलीपॉप. काजल एकट्याला संपेल काय? अविनाश एकट्याला संपेल चॅलेंज? एकट्याला नाही पूजा खायचं महिनाभर चिकन नाही ना. एवढं नाही संपू शकत एकट्याला है ना. हे आपलं तेल ना. लसूण. खाओ हमारा इधर लॉलीपॉप है. सूप है. आता हे काय टाकलं? अंडी टाकली ना. मसाला हां. चारफूल. हे आपले चिकनचे पीसेस ना. हे ग्रीन मिरची. ठेचलेली मिरची. डिशचं नाव काय? हंगर राईस. हंगर राईस. आपलं राईस. मीठ. व्हाईट पेपर. ब्लॅक सोया सॉस, रेड चिली सॉस आणि थोडा कलर. फूड कलर. शेजवान चटणी ना. मग शंघाई राईसमध्ये वेगळं काय असतं? म्हणजे हे तर फ्राईड राईस सारखंच झालं. मसाला टाकला.
मसाला वेगळा असतो. कोणता मसाला? शेवटला हे झाली झाल्यानंतर. सगळं व्हाईट पीस कांदा सांगाय मसाला किल्ल्याचं रांधण ते आता ह्याच्यावरती चांगला मसाला. हां भात आणि बिस्की करी वाले. आता हे काय टाकलं? तेल आणि लसूण आणि ऑमलेट, अंडा, ग्रीन चिल्ली, सॉल्ट, व्हाईट पेपर आणि चिकनचे पीसेस. म्हणजे हे वरतीहून येतं का सर्व? हां म्हणजे ॲड ऑन आहे. म्हणजे आपण कसं वरतून जास्त पाहिजे असतं ना आपल्याला, तसं आहे ते चिकन. अंडा भुर्जी, चिकन भुर्जी. बरोबर, अंडा चिकन भुर्जी. तसं ते वरतून दिलं की त्याला चंगाई झालं. हां सगळे फेमस होतं फक्त कलर मारला ना फक्त हां कलरावर ग्रेव्ही होतं. ग्रेव्ही, चटणी पण इम्पॉर्टंट आहे ना. हां कशी चटणी असते? साईडला चटणी असते. इकडे आपलं हे लास्ट ऑर्डर आहे, थर्ड ऑर्डर. आणि आता आपल्या घरी नातेवाईकांना, रिलेटिव्हला काय पाहिजे ते आपण बघूया. कॉल करून इकडे विचारलं जात आहे काय पाहिजे. मग आपण पार्सल घेऊया त्यांना सर्वांना. ती झाली ना आता ग्रेव्ही त्याच्यावरती टाकणार ना. म्हणजे हे वरतून आलं आहे ना. चल आपली डिश येत आहे शंघाई राईस. हटाव सब जागा खाली करू. एक तिकडे एक इकडे. हां ठेवा मध्ये ठेवा, एक तिकडे ठेवा. आम्ही रेसिपी तर बघितली आणि तुम्हाला पण आम्ही दाखवली. तुम्हाला समजते तर कशी वाटली आम्हाला सांगा. आता आम्ही खातो सर्व आणि घरच्यांना आम्ही पार्सल नेणार आहे रे. ह्याला काय म्हणायचं? फॅमिली पार्टी म्हणायची काय? चौघांमध्ये काय म्हणायचं आहे ना? न्यू कपल पार्टी है ना. ते दोन कपल म्हणजे ते दोघं आणि आम्ही दोघं. तर आम्ही पार्टी केलेली बाहेर तिकडे चांगलं. पहिल्यांदाच आम्ही पण चौघं पहिल्यांदाच गेलो आणि त्याच निमित्ताने पहिलं गेलो. आणि तुम्ही विचाराल की पॅरेंट्स लोकांना काय आणलं आहे? पार्सल. तर दाखवू काय झालं ते. हे आम्ही हॉटेलमधलेच चपात्या आणलेले आहेत चांगले आणि चिकन ग्रेव्ही, बटर चिकन ग्रेव्ही आणलेली. तर त्यांचं पण आम्ही बघितलं. त्यांना कसं बाहेर नाही कसं आम्ही गेलो जरा असं आहे ना. पूजाला आणि अविनाशला वाटलं जरा फिरायला. त्यांना फिरायचं होतं ना, ते फिरायच्या निमित्तानेच आलेले इथे. आता फिरलो. आपले सर्व पॅरेंट्स बाहेर बसलेले आहेत. सर्व सासूरवाड माझी बाहेर बसलेली आहे. उद्या जाणार आहे सकाळी 8:20ची गाडी आहे. 10 वाजले रात्रीची. तर गप्पा मारत आम्ही बसणार आहे आणि एन्जॉय करणं. काही स्पेशल मोमेंट्स असले तर दाखव. आणि तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल थँक्यू. बाहेर आज पण आम्हाला काल मांडवी बीचला गेलो तर काल आम्हाला 10-12 सबस्क्रायबर भेटले होते. आज पण आम्हाला 4-5 सबस्क्रायबर भेटले. ते खूप छान वाटतं तुमचा सपोर्ट बघून आहे ना. मस्त एकदम म्हणजे भारी वाटतं. काहीच म्हणजे वेगळीच फिलिंग असते ती. ते पण आता चेंज करतात. आम्ही पण आता चेंज करतो. पॅकिंग करतो. तरी ते आपली माणसं जात आहेत मुंबईला. अरे और बोलता ना पिशवी तो ना और बोलता कितना मागता? 30 का 2 वड़ा पाव.
पन्नी में डाल के दो, चलो पन्नी है क्या? पाहुण्यांना आत्ता सोडला, गाडी गेली आपली. आता मी परत घरी चाललो. हे नवीन एस्केलेटर बनवलं वाटतं. चला पाहुण्यांना आपण सोडलेलं आहे. आता आपण घरी जाऊया. आता एक्झॅक्ट 9 वाजले सकाळी. त्यांची गाडी 8:30ची होती. 8:20ची का 8:15ची गाडी होती. आता जरा मी पाठी आलो आहे. पाणी बिणी चेक करतो आहे. आणि रात्री आम्ही 3-4 वाजेपर्यंत, आता लास्ट दिवस होता ते पण मुंबईला जाणार होते, तर आम्ही त्यांच्याबरोबर बोलत होतो. 3-4 वाजले म्हणून झोप कोणाचीच झाली नाही. आणि एक गोष्ट आहे की आपल्याबरोबर काजलची मम्मी म्हणजे आई थांबलेली आहे. आता काजल, मी आणि काजलची मम्मी म्हणजे आई, आम्ही हे 3 जण आज घरी आहेत आणि ते दोघं झोपलेले आहेत. समोर टेंट तसंच आहे. पी पाणी पी, पाणी पी, पाणी पी, जा पाणी पी.